संत भगवान बाबांचं जन्मगाव असलेल्या सावरगावमध्ये दरवर्षीप्रमाणे होणारा दसरा मेळावा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होणार असून पाथर्डी, शेवगाव, नेवासा, अहमदनगर या ठिकाणाहून येणाऱ्या भक्तांनी फक्त वारकरी संप्रदायाचा भगवा झेंडा घेऊन यावं. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता असल्याने कोणत्याही नेत्याचा फोटो अथवा पक्षाचा ध्वज वाहनावर लावू नये. हा धार्मिक सोहळा असल्याने फक्त भगवान बाबांचा फोटो असलेला भगवा झेंडा घेऊन यावं. राज्यभरातून सर्व जाती धर्माचे लोक संत भगवान बाबांच्या दर्शनासाठी येत असून भाविकांनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन लोकनेते गोपीनाथ मुंडे, ऊसतोडणी कामगार महामंडळाचे अध्यक्ष माजी आमदार केशव आंधळे यांनी केलं आहे. दरवर्षीप्रमाणे आणि परंपरेप्रमाणे याही वर्षात मोठ्या प्रमाणात आपले राष्ट्रीय संत भगवान बाबा सावरगाव ठिकाणी दसरा मेळ्याचं सीमोल्लंघनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या सीमोल्लंघनासाठी आपल्या देशाचे गृहमंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा उपस्थित राहणार आहेत, मार्गदर्शन करणार आहेत. आपल्या ग्रामविकास मंत्री पंकजताई मुंडे आणि इतर मंत्री उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. दरवर्षी मेळाव्यासाठी भक्तांची संख्या फार मोठ्या प्रमाणात वाढत आहे, परंतु यावर्षी लक्षणीय संख्या त्या ठिकाणी येणार आहे भक्तांची आणि त्या ठिकाणी अतिशय मोलाचं मार्गदर्शन आपल्या देशाचे गृहमंत्री आणि पक्षाचे अध्यक्ष श्री अमित शहा हे अतिशय मोलाचं मार्गदर्शन करणार आहे. म्हणून मी या ठिकाणी आपल्याला आमंत्रित करण्यासाठी आलो आहे की आपण अशा या धार्मिक कार्यक्रमाचा उपस्थित राहून लाभ घ्यावा. हे निवडणुकीचा कालखंड असल्यामुळं या निवडणुकीच्या संदर्भात आचारसंहितेचा कसलाही भंग होऊ नये म्हणून राजकीय झेंडे कुणीही भक्ताने आपल्या गाडीवर लावायचे नाहीत, त्याच्यावर राजकीय नेत्यांचा कुठं फोटो लावायचा नाही, गाडीवर कोणत्याही पक्षाचं नाव लिहायचं नाही, फक्त भगवी पताका गाडीवर बांधायची आणि त्यावर फक्त भगवान बाबाचा फोटो आणि काही महापुरुषाचे फोटो जर कुणाला लावायचे असेल तशी परवानगी देण्यात आली आहे आणि अतिशय शांततेनं हा कार्यक्रम आपल्याला आयोजित करायचा आहे. कसल्याही प्रकारचं आचारसंहितेचं भंग होणार नाही अशा प्रकारची काळजी आपल्याला घ्यायची. आणि या मेळाव्याच्या संदर्भात मी पाथर्डी, शिवगाव आणि नगर जिल्ह्यात अनेक भागात फिरून आमंत्रित करीत आहे. आमदार मोनिका राजळे यांच्या व्हाईट हाऊस या जनसंपर्क कार्यालयामध्ये दसरा मेळाव्याच्या नियोजनाची बैठक झाली आहे. यावेळी मोनिका राजळे, नगराध्यक्ष डॉक्टर मृत्युंजय गर्जे, माजी नगराध्यक्ष अभय आवाड, उपनगराध्यक्ष बजरंग घोडके, भाजपाचे तालुका अध्यक्ष माणिक खेडकर यांसह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी अमोल कांकरिया, ब्युरो रिपोर्ट, पाथर्डी.